नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज हुतात्मा दिन. शत्रूशी लढताना खरोखर सीमेवर जे आपल्यासाठी हुतात्मा होतात त्यांच्यावरची आज आपण एक कविता घेऊया. घोडपदेव फेसबुक समूह आहे, त्यांनी एक स्पर्धा आयोजित केली होती. एक चित्र दिलं होतं, चित्रकाव्य स्पर्धा होती. एक सैनिक सुट्टीवरून परत चालला आहे, रजेवरून परत चालला आपल्या कर्तव्यावर, आणि त्याची गरोदर पत्नी त्याला निरोप देते असं चित्र होतं. रेलपटरीमधून तो चालला आहे, रेल्वे मार्गातून. तर त्या चित्रावर कविता तयार करायची होती. फक्त एका विजेत्यालाच त्यात पारितोषिक होतं, प्रथम विजेत्याला, आणि अन्य विजेते काढणारच नव्हते. तर प्रथम विजेता कविता एक कवयित्री ठरली. पण जे परीक्षक होते त्यांना आणि त्या फेसबुक समूहावर जे सदस्य आहेत किंवा इतर वाचक काव्यरसिक, त्यांना त्या कवितेनंतर सगळ्यात जास्त पसंती माझ्या कवितेला मिळाली. त्यामुळे त्यांनी ही विशेष पुरस्कार म्हणून ही कविता ठरवली किंवा उत्तेजनार्थ. तर ती आज आपल्यासमोर मी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे सुरक्षित उन्नत भारतासाठी. सुरक्षित उन्नत भारतासाठी. चित्र काय, जो जवान आहे तो सुट्टीवरून रजेवरून आपल्या कर्तव्यावर चालला आहे आणि त्याला त्याची गरोदर पत्नी निरोप देते असं ते चित्र होतं. ही जी कविता ज्या चित्रावर आधारित आहे, ज्या चित्रावर बेतलेली आहे, ते चित्र तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. नका चिंता करू माझी नि बाळाची. नका चिंता करू माझी नि बाळाची, काळजी घेती येते सारे आमची. नका चिंता करू माझी नि बाळाची, काळजी घेती येते सारे आमची. गरज तुमची आईला आज तिला मदतीची. गरज तुमची आईला आज तिला मदतीची. काळजी घ्या स्वतःची नि मातृभूमीची. काळजी घ्या स्वतःची नि मातृभूमीची. अवघडलेली मी तरी सुरक्षित आहे तुमच्यामुळे. अवघडलेली मी तरी सुरक्षित आहे तुमच्यामुळे. सुरक्षित सारी जनता देश भारताची मुले बाळे. सुरक्षित सारी जनता देश भारतातील मुले बाळे. गोष्टी सांगेन मी बाळाला. गोष्टी सांगेन मी बाळाला रामकृष्ण शिवबाच्या. गोष्टी सांगेन मी बाळाला रामकृष्ण शिवबाच्या. आल्यावर परतून तुम्ही ऐकू पुन्हा पुन्हा गोष्टी तुमच्या. अभिमान साऱ्या देशाला शूर तुम्हा सैनिकांचा. अभिमान साऱ्या देशाला शूर तुम्हा सैनिकांचा. आशीर्वाद तुम्हा आहे हर एक नागरिकाचा. आशीर्वाद तुम्हा आहे हर एक नागरिकाचा. पराक्रमाची करुण शर्त. पराक्रमाची करुण शर्त ठेचा शत्रूचा अंश अंश. पराक्रमाची करुण शर्त ठेचा शत्रूचा अंश अंश. यशस्वी होऊन येता तुम्ही. यशस्वी होऊन येता तुम्ही. स्वागत करेल तुमचा अंश. स्वागत करेल तुमचा वंश. शिकवा बाळाला देशप्रेम. शिकवा बाळाला देशप्रेम सेवा निष्ठा युद्धकला. शिकवा बाळाला देशप्रेम सेवा निष्ठा युद्धकला. ठरू देत शत्रूचा काळ तो. ठरू देत शत्रूचा काळ तो. वाटू दे शत्रूला बला. अभिमान वाटेल देशाला. अभिमान वाटेल देशाला अशी घडू पुढली पिढी. अभिमान वाटेल देशाला अशी घडू पुढली पिढी. सुरक्षित आणि उन्नत भारतासाठी प्रयत्न करू हरघडी. सुरक्षित आणि उन्नत भारतासाठी प्रयत्न करू हरघडी. धन्यवाद. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि परत एक नवीन कविता घेऊन थोड्या दिवसात भेटू पुन्हा. धन्यवाद.